वडघर आणि करंजाडे परिसरात सिडकोच्या वतीने विविध विकास कामे हाती घेण्यात आली आहेत. ही कामे करत असताना अनेक वर्षापूर्वीच्या धार्मिक स्थळांना क्षती पोहोचणार नाही याची काळजी सिडकोने घ्यावी असा इशारा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी दिला आहे. करंजाडे येथे मंगळवारी सिडकोचे पथक कारवाईसाठी आले असताना त्यांना रिकाम्या हातानेच परत फिरावे लागले. स्थानिकांचे हक्क, प्राचीन वास्तू आणि धार्मिक स्थळांचे जतन करून सिडकोने विकास करावा अशी भूमिका भाजपने घेतली आहे. करंजाडे येथील त्रिवेणी धाम मंदिर परिसरात सिडकोचे अधिकारी कारवाई करण्यासाठी आले होते. या अधिकाऱ्यांना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी समज दिली. यावेळी भाजप नेते कर्ण शेलार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिडकोच्या विकास प्रक्रियेला आमचा विरोध नसून ग्रामस्थांचे हक्क आणि धार्मिक स्थळांचे जतन करण्यात यावे अशी भूमिका लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी मांडली. नागरी विकासाला विरोध नाही आहे, ज्या गोष्टी करायच्या त्या करणार आपण, होऊ शकते म्हणजे करायच्यात आपल्याला. पण आज हे देऊळ जे आहे हे 1970 तुम्ही शिडको यायच्या अगोदरपासून 1952 पासून आहे. आणि त्याच्यामुळं जर सरकारचं धोरण आपल्या महाराष्ट्र सरकारचं की 2009 देवळं आहेत त्यांना संरक्षित करण्याचा प्रयत्न करतो, हे 2009 ना 2000 पेक्षा सुद्धा 1970 त्याच्या अगोदरचं आहे, म्हणजे शिकवायच्या अगोदरपासून पावन करायचं. तर त्याच्यामुळं आपल्याला ह्या हे काय करू नका. उगाच आम्हालाही लोकांना इथलं जी वस्ती होणार आहे, तुम्ही चांगलं वडघर नगर बनवताय, विश्वक नगर बनवताय, तर ते चांगलं असावं अशी आमची पण अपेक्षा आहे. पण लोकांचं जे जीव धरून बसलेले आहेत तर त्यांचं जीवनमान नष्ट करू नका ही आमची अपेक्षा आहे. आणि त्याच्यातून मला वाटतं आता तुम्ही तुमच्या मशिया परत घेऊन जा, या जिथे इथं सहकार्य करण्यासारखे आहेत आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. पण उगाच बुलडोजर आमच्या लोकांच्या पोटावरून डोक्यावरून फिरू नका, तुम्हाला विनंती आहे.